नमस्कार मंडळी, आपल्या अग्री किचनमध्ये तुमचे स्वागत आहे। आज आपण घरच्या घरी झणझणीत मस्त मटण पायाचा रसा बनवणार आहोत, जो खास करून हाडांमधून मिळणाऱ्या पोषक द्रव्यांसाठी, थंडीमध्ये तसेच खूप साऱ्या उपयुक्त शरीरासाठी असा ओळखला जातो। अगदी सोप्या पद्धतीने कसा बनवायचा ते चला पाहूया। त्यासाठी इकडे मी आगरी वाटण, गरम मसाला, घरचा मसाला, कस्तुरी मेथी, मीठ, धणेपूड, हळद, कोथिंबीर, उभा चिरलेला कांदा, लसूण पाकळ्या, आलं, तसेच हिरवी वेलची, लवंग, दालचिनी, तमालपत्र आणि बारीक चिरलेला कांदा घेतलेला आहे। सर्व साहित्याचे प्रमाण व टिप्स मी डिस्क्रिप्शनमध्ये मेन्शन केलेले आहे। हे बघा, याला बकऱ्याचे पाय खूर म्हणतात। चांगले तुकडे करून भाजून आणलेले आहेत। शक्यतो ताजे व घेताना बघूनच नीट घ्यावे। हे शिजायला खूप वेळ जातो, पण चव त्याच्या ताजेपणावरच ठरते। हे असे स्वच्छ धुवून आपण घेऊयात। गरम पाण्याचा वापर केला तरी चालेल। काही बारीक केस घाण असेल तर ते 2-3 पाण्यात स्वच्छ धुवून घ्यायचे। हे बघा, इकडे सर्व मी स्वच्छ धुवून घेतलेले आहेत आणि एका साईडला गॅसवर गरम पाणी करत ठेवलंय। आता कुकरमध्ये आपण एक पळी तेल घालून गरम करून घ्यायचं। त्यानंतर त्यात बारीक चिरलेला कांदा घालूयात। गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आणि 1 ते 2 मिनिटं आपण परतवून घेऊयात। खूप जास्त लालसर करू नका, थोडा कच्चा असेल तरी चालेल। लगेचच आलं लसूण पेस्ट किंवा ठेचून टाकलं तरी चालेल। हळदही घालूयात, चवीनुसार मीठ घालून आपण परतवून घ्यायचं। लगेचच आपण धुवून घेतलेले पाया खोरचे तुकडे आपण घालून मिक्स करायचं। सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊयात। पाया शिजवताना गरम पाण्याचाच वापर करायचा असतो, त्यामुळे चवही टिकून राहते व लवकरही शिजतात। गरम पाणी घालूया। पाया सर्व भिजतील एवढं पाणी घालायचं। ढवळून घेऊया। आता गॅसची फ्लेम आपण मोठी करायची व उकळा घेणार आहोत। सर्व असं पाण्यामध्ये व्यवस्थित बुडवायचे, म्हणजे कच्चे राहणार नाहीत। उकळाही आलाय आणि आता कुकरचं झाकण लावून आपण 10 ते 15 शिट्ट्या करायच्या। जर शिजले नसतील तर अजून 4-5 शिट्ट्या केल्या तरी चालेल। कुकर थंड होईपर्यंत एका टोपात आपण एक पळी तेल घालून
उभा चिरलेला कांदा असा मोकळा करून मोठ्या आचेवरच तळून घ्यायचा आहे। हाताने असा चुरून मोकळा करायचा। मीडियम ते फास्ट असं गॅसचे फ्लेम ठेवून आपण तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा। खूप जास्त करपवू नका, असं ढवळत राहायचं म्हणजे व्यवस्थित सर्व तळला जातो। हा बघा असा। आता गॅसची फ्लेम बंद करायची आणि थंड करून आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं। आणि त्यात कोथिंबीर घालून आपण पेस्ट करून वाटून घ्यायचं। हे बघा असं। इकडे मी 15 ते 16 शिट्ट्या घेतलेल्या आणि पायालाही व्यवस्थित शिजलेत, तुम्ही बघू शकता। याचं सूप म्हणूनही तुम्ही पिऊ शकता। त्याची रेसिपी मी अपलोड केली आहे। त्यानंतर त्याच पातेल्यात आपण पुन्हा 2 पळी तेल घालून गरम करायचं। आता सर्व खडे मसाले आपण घालूया। गॅसची फ्लेम स्लोच ठेवा शक्यतो, नाही तर करपूही शकतं। ठेचलेला लसूण घालूया। कोणताही नॉनव्हेजमध्ये आपण लसूण जास्त घातला की चव त्याची छानच लागते, त्यामुळे लसूण थोडा जास्तच घालायचा। कच्चा ठेवू नका, व्यवस्थित आपण तेलामध्ये परतवून घ्यायचा। गॅसची फ्लेम मी स्लोच ठेवली आहे। लसूण चांगला शिजला की त्यात आपण धनेपूड, घरचा मसाला घालून आपण फोडणी द्यायची। मसाला चांगला तेलावर परतवून घ्यायचा। आता आगरी वाटण घालूया। याची रेसिपी सुद्धा मी चॅनलवर अपलोड केलेली आहे, तुम्ही बघू शकता। घालून असं व्यवस्थित सर्व आपण परतवून घेऊया। आता कांद्याची वाटून घेतलेली पेस्ट सुद्धा घालूयात। जर तुम्हाला वाटत असेल करपायला आलंय तर तुम्ही गॅस बंद करून सुद्धा ढवळून व्यवस्थित मिक्स करून घेऊ शकता। सर्व इकडे आपण व्यवस्थित मिक्स करूयात। थोडंसं पाणी घातलं तरी चालेल, म्हणजे मसाले करपणार नाहीत। एखाद मिनिट शिजवून आता आपण कुकरमध्ये हे सर्व मिक्स करणार आहोत। सर्व मसाला आपण ह्याच्यात घालायचा आणि व्यवस्थित मिक्स करायचं। चांगला उकाळा घेऊन 5 ते 10 मिनिट आपण गॅसची फ्लेम मोठी ठेवून उकाळा घ्यायचा। रस्सा जर जास्त हवा असेल तर तुम्ही गरम पाणी घालून वाढवू शकता।
जर तुम्ही टोपामध्ये शिजवलं असतं तर भरपूर वेळ गेला असता हे शिजायला पाय, त्यामुळे शक्यतो कुकरमध्ये शिजवून घ्यायचे। मस्तच उकळाही आलाय, आपण चवीनुसार मीठ घालूया, तसेच गरम मसाला व कस्तुरी मेथी अशी घालायची, त्याच्याने छान फ्लेवर येतो। आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं। एक 5-1 मिनिटं उकळा देऊन आपण गॅसची फ्लेम बंद करू शकता। तर मंडळी, तुम्ही कधी झणझणीत मटण पायाचा रस्साचा बेत करणार आहात? रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर तसेच चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका व मटणाच्या अजून वेगवेगळ्या रेसिपी बघण्यासाठी चॅनलला नक्की भेट द्या। तर पुन्हा भेटू अशाच मस्त रेसिपी घेऊन। धन्यवाद।